एनसीटीव्ही न्यूज अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. 73 87 37 78 0. सन्माननीय पुरोहिताचे आवाहन. यानंतर शेवटचे मंगलाष्टक म्हटले जाईल. हे मंगलाष्टक संपताच प्रथम वरानं वधूला माला अर्पण करायचे आहे व लगेच वधूने वराला माला अर्पण करायचे आणि याच प्रसंगी उपस्थित स्त्री पुरुषांनी वधूवरांवर पुष्पवृष्टी करायची आहे. आभार बहु मानी जे आपुलिया, माता पित्यांचे सदा, मित्रांचे तुमच्या तसेच असती जे इष्ट त्यांचे वदा, वृद्धांपंगू सहाय्य द्या मुली मुला, विद्या तया शिकवा, हर्षवृष्टी करा फुलांची अवघे, टाळी आताम वाजवा, शुभमंगल सावधान. वधूवरांचे माला अर्पण व पुष्पवृष्टी. शपथविधी. पुरोहितानं किंवा समाजातील कोणीही मान्यवर प्रतिष्ठित व्यक्ती वधू व वराला शपथ देऊ शकतो. प्रथम वराला द्यायची शपथ. आजपासून मी तुला माझी पत्नी म्हणून स्वीकारून या सर्व स्त्री पुरुषांसमोर अशी प्रतिज्ञा करतो की तुझ्या स्वातंत्र्य व्यक्तिमत्वाचा आदर करीन आणि तुझ्या सर्व सुखदुःखात सहभागी राहीन. समाज परिवर्तनाच्या कार्यात तुला मनपूर्वक साथ देईल. व्यक्तिगत, कौटुंबिक व सामाजिक जीवनात परस्पर सहकार्यानं तुझ्याशी एकनिष्ठ राहून जीवन व्यतीत करीन. वधूला द्यायची शपथ. आजपासून मी तुला माझा पती म्हणून स्वीकारून या सर्व स्त्री पुरुषांसमोर अशी प्रतिज्ञा करते की तुझ्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा आदर करीन आणि तुझ्या सर्व सुखदुःखात सहभागी राहीन. समाज परिवर्तनाच्या कार्यात तुला मनपूर्वक साथ देईल. व्यक्तिगत, कौटुंबिक व सामाजिक जीवनात परस्पर सहकार्यानं तुझ्याशी एकनिष्ठ राहून जीवन व्यतीत करीन. वधूवरांनी त्यांच्या पालकांनी व उपस्थितांनी विवाह प्रित्यर्थ सत्यशोधक विचारांचा प्रचार व प्रसार करणाऱ्या संस्थेला ऐपतीप्रमाणे देणगी जाहीरपणे द्यायची असते. विवाहास उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्ते, नेते, इष्ट, आप्तमित्रांनी विवाहासंबंधी प्रतिक्रियात्मक भाषणे करायला हरकत नाही. उपस्थित स्त्री पुरुषांनी वधूवरांना सप्रेम भेट देण्याऐवजी अशा सत्यशोधक संस्थेला ऐपतीप्रमाणे आर्थिक मदत केल्यास फारच उत्तम. वधू किंवा वरानं आपलं मनोगत व्यक्त करायचं असतं. या पुस्तकात पान क्रमांक 4 वरील प्रतिज्ञा उपस्थित सर्वांनी एक हात पुढे करून म्हणायची आहे. आभार प्रदर्शनाचे काम वधूवराच्या पालकांनी करावे. अल्पोपहार, जेवण वगैरे.